हाय एव्हरीवन, वेलकम टू रुचकर मेजवानी विथ सोनाली। आपल्या घरी ब्रेड हा जनरली असतोच, तर आज मी असाच एक सिंपल टोस्ट तुम्हाला दाखवणार आहे, तो म्हणजे चिली चीज टोस्ट। सगळ्यात आधी आपण ब्रेड टोस्ट करून घेणार आहोत। मी इथे टोस्टर वापरला आहे, पण तुम्ही तवा पण यूज करू शकता। हे आपल्याला जास्ती टोस्ट करायचे नाही आहेत, अगदी लाईटली टोस्ट करून घ्यायचे आहे। आता आपण चिली चीजचं मिक्सचर करायला घेऊया। एका बोल मध्ये हे मी 4 चीज क्यूब्स किसून घेतले आहेत, ते घेणार आहे। 2 टीस्पून बारीक चिरलेली भोपळी मिरची, ही हिरवी भोपळी मिरची मी वापरली आहे। नंतर जाणार आहे 1 टीस्पून रेड चिली फ्लेक्स, 1 टीस्पून गार्लिक ब्रेडचं सीझनिंग। इथे तुम्ही पिझ्झाचे हर्ब्स पण वापरू शकता, किंवा इथे तुम्ही कच्चा लसूण किसून घालू शकता। आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया। यात मी अगदी थोडं मीठ घालणार आहे, कारण चीज मध्ये ऑलरेडी मीठ असतं। पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया। हे मिक्सचर रेडी झालं आहे। आता आपण टोस्टला बटर लावून घेऊया। बटर आपल्याला दोन्ही बाजूला लावून घ्यायचं आहे। तर दुसऱ्या टोस्टला पण लावून घेऊया। आता या टोस्टवर आपण हे चीजचं मिक्सचर लावूया आणि हे सगळीकडे स्प्रेड करूया। दुसऱ्या टोस्टवर पण लावून घेऊया। हे असं दाबून घेऊया, म्हणजे हे चीज खाली पडणार नाही। आता हे आपण ह्याचे ट्रायंगल्स कट करून घेऊया। दुसऱ्याचे पण करूया आणि आता आपण आपला तवा गरम करत घेऊया। आता लो फ्लेम वर आपल्याला हे आपले टोस्ट आहेत, ते चीज मेल्ट होईपर्यंत गरम करायचे आहेत। त्यावर मी हे असं झाकण ठेवणार आहे। हे आपले झालेले आहेत, हे आपण काढून घेऊया आणि दुसरे 2 बनवायला ठेवूया। हे पण आपले रेडी झाले आहेत, हे आपण काढून घेऊया। बघितलं ना, किती झटपट होणारी रेसिपी आहे, अगदी 5 मिनिटात रेडी झालेली आहे। तर आता जेव्हा तुम्हाला खूप कंटाळा आला असेल आणि तरी सुद्धा काहीतरी बनवायचं असेल, तर ही रेसिपी ट्राय करा। एकदम झटपट बनणारी रेसिपी आहे ही। अशा सोप्या आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राईब करा।